और हमारे जो शत्रु लोग हैं वो हिंदू राष्ट्र की बातें करते हैं लेकिन ये नहीं बताते हमारा जमीन किधर है।, है, है वो जमीन उनका है और ये लड़ाई डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने अलीबाग में शुरू की और कानून बनाया मराठी में बताता हूँ कसेल तैची जमीन घर जिधर शेतकरी कामगार पक्षा का उम्मीदवार साम्यात आई साधी व्यक्ती नाही यांना शेतकरी कामगार पक्षाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नारायण नागू पाटील पाटील दत्ता पाटील यांची परंपरा आहे आणि म्हणून या उमेदवारासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत आणि जमलं तर शिट्ट्या वाजवायच्या आहेत आया इसका कारण यही आहे बार लोकसभा लोकसभा लढाऊ जमीन हक्क के शेतकरी कामगार पक्ष जमीन हक हाँ के लिए लड़ने वाला पूरे देश का पक्ष है और एक एक ही उम्मीदवार दो उम्मीदवार इधर है क्षेत्रीय कामगार पक्ष की उनकी लड़ाई है जमीन हक हाँ के बारे में आपको मालूम नहीं रहेगा सबको नमस्ते जय भीम सलाम अलैकुम आज इस सभा में मैं आपको एक प्रश्न पूछता हूं कि धारावी दाराव, में में सबसे महंगी चीज कौन सी है कौन बताएगा धारावी में सबसे महंगी चीज कौन सी है कौन बताएगा बताओ आ? घर। सही बताया मैं उसके आगे जाता हूं धारावी में सबसे महंगी है जमीन और जमीन के मुद्दे के लिए लड़ने के लिए अपने दो उम्मीदवार हैं एक उम्मीदवार है एडवोकेट सौम्या राजेंद्र कोरडे इनके पिताजी जमीन हक के लिए लड़ रहे हैं और दूसरे उम्मीदवार है दानियल फारूकी दोनों को जीता के लाने का है अभी जो भाषण हो गए बहुत अच्छे भाषण हो गए उनकी हिंदी इतनी अच्छी है कि मैं इतना हिंदी नहीं बोल सकता है तो मैं मराठी में बात करूंगा और हमारे बहन लोगों को समझाने की बात करूंगा क्योंकि ये उम्मीदवार है दोनों उम्मीदवार अत्यंत महत्वपूर्ण उम्मीदवार है इसके लिए मैं बात करता हूँ शेतकारी कामगार पक्ष की शेतकारी कामगार पक्ष के जो नेता है जयंत भाई पाटिल वो कौन है बहुत बड़े लीडर है उनके गांव से मैं हुँ, आया हूँ उनका गांव का नाम है अलीबाग और हमारे यहाँ मुस्लिम भाई है उनको बताता हूँ अलीबाग शहर का नाम अलीबाग इसलिए पड़ा कि वो जो अलीबाग शहर में अलीशा बाबा नाम का एक बहुत बड़ा दरगाह है और वहाँ के राजा कानोजी आंगरे उनको गुरु मानते थे तो उस कारण उस शहर का नाम अलीबाग पड़ा है तो अभी दोस्ती में देख रहा हूँ यहाँ स्टेज के ऊपर मुस्लिम भाई हिंदू भाई सब जाति धर्म के लोग एक साथ में हैं ऐसे ही भारत का चित्र डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने देखा था और यही भाईचारा ये उम्मीदवार जीतने तक और आगे भी हमको रखना है बंधु और भगीनों कुछ बातें मैं मराठी में भी करूंगा मुझे बहुत अच्छा लगा आज कि हम सब साथ में यहाँ लड़ रहे हैं और ये जो लड़ाई है वो लड़ाई बहुत महत्वपूर्ण लड़ाई है अभी मैं अलीबाग से आया इसका कारण है राजेंद्र कोरडे साहब ने जो लड़ाई यहाँ धारावी में खड़ी की है वो लड़ाई है जमीन हक की और हमारे जो शत्रु लोग हैं वो हिंदू राष्ट्र की बातें करते हैं लेकिन ये नहीं बताते कि हमारा जमीन किधर है अभी जो धारावी में रहते हैं जो जिधर रहते हैं वो जमीन उनका है और ये लड़ाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ने अलीबाग में शुरू की और कानून बनाया मराठी में बताता हूं कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर जिधर आप रहते हो ओ घर तुम्हारा है और अभी अदानी अंबानी ये लोग देश तो खरीद रहे हैं और तुम्हारा तुम्हाला इथून बाहेर काढण्याचा प्लान है आणि म्हणून राजेंद्र कोर्डे साहेब यांची जी लढाई आहे हे संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात महत्त्वाचे आहे धारावीची लढाई फक्त धारावीची नाही तर मुंबईत राहणारे सगळे कोळी बांधव असतील आगरी बांधव असतील भंडारी असतील ईस्ट इंडियन असतील आणि मुस्लिम भाऊ असतील ख्रिश्चन भाऊ असतील हे मुंबईमध्ये राहणार की नाही हा मोठा प्रश्न आहे म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार आमच्या साम्याताई येई साधी व्यक्ती नाही यांना शेतकरी कामगार पक्षाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नारायण नागू पाटील दिबा पाटील दत्ता पाटील यांची परंपरा आहे आणि म्हणून या उमेदवारासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत आणि जमलं तर शिट्ट्या वाजवायच्या आहेत बंधू आणि भगिनीनो मी आता इथे विचारलं की इथे एका फ्लॅटची किंमत किती आहे एक ते दीड कोटी रुपये किंमत आहे ते सांगितली आता इथे ज्याला फ्लॅट भेटलेले आहेत वैसा घर वैसा फ्लैट हमको मिलना चाहिए किसको किसको लगता है किसको किसको लगता है हाथ ऊंचा करो सबको लगता है कि हम मुंबई में ही रहेंगे और अदानी ने क्या किया है जो घर है समझो दस लाख घर है उनमें से आधे को अपात्र किया है एक सीधी बात है जो कुर्सी पर बैठा है उसको कुर्सी उसकी है जिन, जिनका घर आज इधर है वो अपात्र कैसे हो सकता है अपात्र हो ही नहीं सकता ये सवाल पूछने वाले राजेंद्र और उनकी बेटी है और उनके साथ हमारे एक मुस्लिम उम्मीदवार है तो हमको ये लगता है कि धारावी की लड़ाई सभी पार्टियों ने लेनी चाहिए लेकिन जमीन हक का विषय कोई पार्टी नहीं कर रही है मैं इधर आया इसका कारण यही है मैं दो बार लोकसभा लड़ाऊ और जमीन हक के लिए लड़ाऊ और शेतकड़ी कामगार पक्ष जमीन हक हाँ के लिए लड़ने वाला पूरे देश का पक्ष है और एक एक ही उम्मीदवार दो उम्मीदवार इधर है कामगार पक्ष की उनकी लड़ाई है जमीन हक हाँ के बारे में आपको मालूम नहीं रहेगा आपको कैसे भगाते हैं कैसे फंसाते हैं जो जमीन पे रहता है बारह साल से ज्यादा रहता है वो भूमिपुत्र हो जाता है किसी भी जाति का हो वो भूमिपुत्र हो जाता है लेकिन अभी इधर बात हो रही है गटर की लाइट की मीटर की लेकिन जमीन क्या बात कोई वक्ता नहीं करता है इसके लिए मैंने सबसे पहला प्रश्न पूछा सबसे महंगी है जमीन बिल्डिंग के नीचे की जमीन है वो सबसे महंगी है बाकी कोई चीज मोबाइल वैल झूठा है मतलब कुछ भी नहीं जमीन के आगे आगे कुछ नहीं है इसके लिए जमीन के लिए लड़ना पड़ेगा दूसरी बात है हमारी बहन एडवोकेट है हमारे देश में क्या किया है हमारे वक्ताओं ने भाषण किया कि ये हमारे शत्रु है वो हमारे शत्रु है लेकिन सबसे ज्यादा फंसाया गया महिलाओं को मालूम है आपको घर रहेगा तो घर के ऊपर पति का नाम रहता है पिता का नाम रहता है लेकिन बच्ची का नाम पत्नी का नाम कोई नहीं लगाता तो बहनों को मैं बताता हूं आज जाके घर पे लिखो दो दरवाजे रहते ना एक दरवाजे ऊपर पति का नाम दूसरे के ऊपर पत्नी का नाम लगना चाहिए वोटर भी पचास परसेंट महिला ही है पचास परसेंट वोटर महिला है तो महिलाओं को घर देना चाहिए यह कानून डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने बताया है आपको मालूम है महिलाओं को मालूम है एक कानून बताने का काम सभागृह में अपनी ताई करेंगी सामने ताई करेगी क्योंकि वो एडवोकेट है सिर्फ लाइट का पानी का बात करके नहीं चलेगा सबसे महंगा जमीन है इसके लिए तुम्हारे इधर आदानी भी आया है जो बोलता है ना पूरे देश में विश्व में सबसे बड़ा है पैसे वाला है तो धारावी के झोपड़पट्टी में क्यों आया क्योंकि उसको मालूम है धारावी जैसा महंगा जमीन किधर भी नहीं है और यह बात हमारे लोगों को मालूम नहीं इसके लिए लड़ाई होनी चाहिए जमीन की इसके लिए साम्यत आई और उनके जो साथी उम्मीदवार है उन्होंने कुछ महत्वपूर्ण बातें कही है वही बातें मैं कहूंगा बहुत अच्छी बातें कही है उन्होंने बोला है कि धारावी कराना स्वच्छ और सुरक्षित पानी आरोग्य मिलना चाहिए मराठी में बात है और ये कब मिलेगा आप इधर रहोगे तब तो आधे लोगों को अपात्र किया है ये गलत है फसाया फसा फसाने की बात है इसके लिए मुंबई में जितने भी कोलीवाड़ा वड़ाज है उनकी जमीन हक की लड़ाई हम लड़ते हैं और हमको अभिमान है कि धारावी में जो इलेक्शन हो रहा है उसमें जमीन हक की बात हमारे यहां उम्मीदवार कर रहा है उसमें उन्होंने है महिलाओं की सुरक्षा होनी चाहिए घर के ऊपर जमीन के ऊपर महिलाओं का अधिकार ही नहीं रहेगा तो सुरक्षा कौन सी रहेगी इसके लिए सबसे बड़ी लड़ाई है जमीन हक की और इसके लिए मैं दूसरी एक बात बोलूंगा कि धारावी में सब लोगों के धंधे हैं अभी मैंने बिल्डिंग से देखा घर घर में कोई हर एक उद्योग करता है तो एसआर में एस में सब लोग घर देने के लिए तैयार है लेकिन धंधे का क्या करेंगे तो धंधा भी मिलना चाहिए अभी नया कानून आया है भू संपादन कायदा दो उसमें कहते हैं जिनका व्यवसाय जाएगा धंधा जाएगा उनको मिलना चाहिए लेकिन अदानी को ये बताने के लिए ऐसी सभा होनी चाहिए आज इलेक्शन का सभा है उसमें हम ज्यादा बात तो नहीं कर सकते हैं लेकिन मुझे विश्वास है राजेंद्र कोरडे हमारे भाई है और ये भाई जमीन हक की बात पहले से करते आए हैं उनके बड़े भाई जयंत भाई ने यही बात की है उनके नाना जी ने नारायण नागू पाटिल ने यही बात की है उनके साथ ही डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने ये बात की है मुस्लिम भाइयों को मैं बोलता हूँ कि आपकी मस्जिद जिधर है आपका जिधर घर है उसके जमीन हक हाँ का कभी आपने बात किया है क्या कभी सोचा है क्या मैं न्यू बॉम्बे में रहता हूँ उधर के जमीन के लिए भाव अभी कानूनी सरकारी भाव है सात करोड़ रुपए गुंठा हजार स्क्वायर फीट का जमीन का भाव सात करोड़ और उसको चार गुना भाव नया कानून दे रहा है अट्ठाईस करोड़ तो मुंबई का भाव कितना रहेगा पूरे देश में सबसे महंगी जमीन धारावी में है तो ये लड़ाई लड़ने के लिए हम अपनी जो ताई है वो महानगर पालिका में जाना ही चाहिए क्योंकि एक डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जो बैरिस्टर थे वकील थे तो उधर गए तो हमारे हक की बात होगी आज जो हम देश में रहते ना उसका कारण डॉक्टर बाबा साहब आंबेडकर का कानून है और ऐसा पढ़े लिखा विद्वान उम्मीदवार रहेगा तभी वो बात करेगा मैं जो बात कर रहा हूं ना अभी आप सबके वीडियो देखो मीडिया पे सर्च करो मुंबई में जमीन हक की बात कोई उम्मीदवार कर रहा है क्या नहीं कर रहा है वो देखो ताई ने बोला है यहाँ के जो पोलीवराज है मुस्लिम वस्ती है उनका सीमांकन होना जरूरी है मतलब वो कितने घर में रहता है उसको गिनना चाहिए और जो जिधर रहता है उसको सर्टिफिकेट मिलना चाहिए कि मैं इधर रहता हूं वो जमीन का मालिक है ऐसा सर्टिफिकेट मिलेगा तो कोई अपात्र नहीं होगा और जो सबसे बड़ी बात है फेरी वाले आहेत व्यवसाय वाले आहेत या इनको इधर ही दुकान मिलनी चाहिए अदानी ने क्या बोला है पचास टक्के पचास टक्के लोग ही अपात्र हैं त्यांना धारावीचा बाहेर घेऊन जा हा अन्याय आहे आणि अन्याय होऊ नाही असं वाटत असेल तर या सगळ्या निवडणुकीमध्ये हे जे दोन उमेदवार आहेत आमचे जिंकून आले पाहिजेत आणि या दोन उमेदवारांच्या बरोबर आमच्या इथले सगळे आगरी कोळी भंडारी ईस्ट इंडियन मुस्लिम ख्रिश्चन ईस्ट इंडियन सगळे भाऊ आम्ही सोबत आहोत कारण तुम्ही आम्हाला या निवडणुकीत आवाज दिलाय कोरडे साहेब मी आपल्याला खरोखर धन्यवाद देतो की निवडणुकीच्या मध्ये मुद्दा जमिनीचा कोणी घेत नाही मी जमीन सगळी आधारीची का ही जमीन सगळी लोडाची का सगळ्या ह्या व्यापाऱ्यांना जमीन द्यायची का मुंबई विकण्याची चर्चा या निवडणुकीत आहे या निवडणुकीत जर आपले उमेदवार हरले तर घर, तुमची घरं तुमची जमीन कायमची गेली असं समजा आणि म्हणून आपल्याला लढायचं आहे जमिनींसाठी या मुंबईच्या जमिनीसाठी आणि म्हणून या देशातल्या सरकारला आम्ही सांगू इच्छितो ही जो मुंबई आहे खडी किस्ती की आहे हमारे मुस्लिम ने हमारे आगरी भाऊने भाई होने हमारे ईस्ट इंडियन भाई ने हमारे ख्रिश्चन ने हमारे ओबीसी ने और उनको रहने के लिए जग चाहिए इसकी ही लढाई ही साधी लढाई नाही ही साधी निवडणूक नाही आणि म्हणून हरवायला अदानी करोड रुपये लावेल पैशाच्या पेट्या घेऊन येईल पण कुणीही त्याला भीक घालू नका त्यांना सांगा ही आमच्या जमिनीची लढाई आहे जसं देशाच्या सीमेवर आमचा मुस्लिम भाऊ लढतो हिंदू भाऊ लढतो सिख भाऊ लढतो देश देशाच्या हक्कांसाठी लढतो तीच लढाई ही धारावीची लढाई आहे आणि म्हणून या सगळ्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा ताईने जो घेतलेला आहे की आमचं जिथे घर आहे तिथेच आम्हाला घर भेटलं पाहिजे घराच्या बदल्यात घर भेटलं पाहिजे जिथे आमचं दुकान आहे तिथे आम्हाला दुकान भेटलं पाहिजे हे जे, जे पत्रक आहे नीट वाचा तुम्ही हे संपूर्ण मुंबईकरांसाठी अत्यंत महत्वाचं आहे मला वाटत नाही कुठल्या राजकीय पक्षांनी कुठल्या उमेदवारांनी असे मुद्दे घेतले असतील आणि व्यापाऱ्यांचे हक्क सुरक्षित केले जातील धारावी ही उद्योग नगरी आहे अदानी आणि अंबानीपेक्षा मोठे उद्योगपती इथे आहेत त्यांना जर निश्चितपणे कर्ज सुविधा बाकीच्या गोष्टी भेटल्या तर ते अंबानीला अदानीला हरवून टाकतील त्यांची तर खोट्याची कमाई आहे पण तुमच्या कष्टाची कमाई आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आमच्या सौम्याताई ज्या आहेत साम्याताई आहेत या मुंबई महापालिकेत जाणं गरजेचं आहे मला पूर्ण विश्वास आहे मी दोन वेळा लोकसभा लढलोय रस्त्यावरची लढाई लढतोय पण सभागृहामध्ये अशा प्रकारच्या उमेदवार जातील तेव्हा धारावी वाचेल नाहीतर तुमची लढाई ही शेवटची लढाई आहे यामध्ये आपले उमेदवार जर त्या सभागृहात नसतील तर आपला पराभव साधा नसेल मुंबईच्या बाहेर तुम्हाला फेकले जाईल आणि म्हणून राजेंद्र कोरडे मी दादा उभं करेन दादा उभे राहा आपण उभे राहा उभे राहा उभे राहा उमेदवार जरी मुलगी असली तरी ते त्यांचे वडील आहेत आणि मी यांच्याबद्दल जाहीरपणे सांगू इच्छितो जो शेतकरी कामगार पक्ष आहे बऱ्याच लोकांना तर बोलता पण येत नाही पण शेतकरी कामगार पक्ष म्हणजे दुकानदारांचा पक्ष कामगारांचा पक्ष आहे व्यापाऱ्यांचा पक्ष आहे आणि शेतकरी म्हणजे तुम्ही सगळे लोक आहात तुम्ही जमीन कसता आणि म्हणून शेतकरी कामगार पक्षाने महाराष्ट्रात जे काम केलं ते के मुंबईमध्ये शेवटची जमीन हक्कांची लढाई तुम्ही सायन कोळीवाडा पाहिला असेल सायन कोळीवाडा तोडला गेला हजारो वर्ष जुनी वस्ती होती त्याला संपवलं गेलं लोकांना फसवलं गेलं अशीच बाकीच्या कोळीवड्यांची अवस्था आहे म्हणून आजच्या सभेमध्ये मी या दोन्ही उमेदवारांना धन्यवाद देतो आणि विश्वासाने सांगतो की संपूर्ण देशातला जमिनींच्या हक्कासाठी लढणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा सैनिक आणि नारायण नागू पाटील यांच्या जमीन हक्कांचा सैनिक आपल्याबरोबर आहे आणि मी कोरडेव साहेबांना एवढं निश्चित सांगेन की या सभेमध्ये वेळ फार कमी आहे पण या प्रश्नावर लोकांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे निवडणूक निमित्त आहे आपण मला इथे बोलायची संधी दिलीत पण या निवडणुकीनंतरसुद्धा मी आपल्या ताईबरोबर आहे आणि मला विश्वास आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं मराठीमध्ये सांगतो या देशातल्या शत्रूने पहिलं गुलाम आमच्या महिलांना केलं आणि महिलांना गुलाम केल्यामुळे महिलांच्या पोटीत जे जन्मा ते गुलाम झाले मुस्लिम समाजाला पण मी विनंती करून सांगतो की ज्या पद्धतीने राजेंद्र कोरडेंनी आपल्या मुलीला शिकवलं असं मुलीला शिकवा सगळ्यात जास्त पैसे खर्च मुलींच्या शिक्षणावर करा बहें जी कोमै मी बोलताह बहीण शिकेगी औरध शिकेगी तवी देश गुलामी से मुक्त होगा हे निवड निवडणूक तर निमित्त आहे आणि म्हणून या सभेमध्ये मला विश्वास आहे की आमच्या उमेदवार विजयी आहेत पन्नास टक्के महिला या ताईला वोटिंग करतील हा माझा विश्वास आहे आणि मुस्लिम उमेदवार जे आमचे बंधू आहेत त्यांचा तर विजय निश्चित आहे एवढी मुस्लिम बांधवांची इथे भाषणं झाली आणि म्हणून महिलांना माझी विनंती आहे की पहिल्यांदा एवढी शिकलेली लढाऊ मुलगी आपल्या सभागृहात चाललेली आहे हा आघडता घेऊ नका शेजारच्या लोकांना सांगा आणि त्यांना विजय करा धन्यवाद मी अधिक काही बोलत नाही फक्त एवढंच सांगतो की ही, ही निवडणूक मुंबईकरांच्या हक्काची आहे जीवन मरणाची आहे जर आमचे उमेदवार पडले तर ही घारावी भी त्यांनी विकली म्हणून समजा अदानीला थांबवायची ताकद महिला शक्तीमध्ये आहे आणि मी पुन्हा एकदा साम्या राजेंद्र कोरडे यांना मनापासून माझा पाठिंबा मा देतो माझं सगळे विचार सगळं बाकीचं राजकीय चळवळ मी एका कारणासाठी ताईच्या मागे उभी करतो त्याचं कारण आहे त्यांचे वडील आणि त्यांनी जमीन हक्काची लढाई धारावीमध्ये चालली आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान